भालेकरवाडी कुमार रुपेश भालेकर कप्का सुरेश भालेकर उपकप्का राकेश भालेकर शुभम भालेकर चितन भालेकर सुशील भालेकर सिद्धेश भालेकर मानव भालेकर विराज भालेकर मनोज साचे चिराग भालेकर आणि संघ मालक श्री आनंद भालेकर अनंत चंद्रा भालेकर तसेच सरपंच नायके व संघाचे आधारस्तंभ मंगेश भालेकर यांच्याकडून आता ते कोणत्याने गीत वसमोसाठी 1151 रुपयाचं पारितोषिक आहे. शाहीरांनी स्टेजवर वसमो करायचे. Thank you.
तो वापर तो बरा, अजनी